नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मालवणी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला मस्तपैकी असं एक झणझणीत चमचमीत असं एक चिकन घेऊन आलेली आहे आणि हे चिकन जर तुम्ही खाल्ला तर तुम्ही चव अजिबात विसरणार नाही, एवढं टेस्टी चिकन आहे। तर त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, माझा पूर्ण व्हिडिओ बघायला पाहिजे आणि हे चिकन नक्की एकदा बनवून पहा, तुम्हाला नक्की हे चिकन आवडेल। तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। आता आपण ना काय करायचं आहे, अर्धा किलो मी चिकन घेतलं आहे, ते चांगलं धुवून घ्यायचं आहे 2-3 पाण्याने। त्याच्यानंतर चिकनला आता 15 मिनटं चांगलं असं मॅरिनेट करून ठेवायचं आहे। तर आपण आता काय घालायचं आहे, याच्यामध्ये एक अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे। त्याच्यानंतर लाल तिखट, गरम मसाला, हळद, मालवणी मसाला, कोथिंबीर घालायची आहे आणि मसाले आपल्या आवडीनुसार, आपण किती तिखट खातो हे आपल्याला माहितीच असतं, तरी पण अंदाज तुम्ही 1-1 चमचाचा अंदाज ठेवा। आणि आता याच्यामध्ये कोथिंबीर घालून झाल्यानंतर आलं लसूणची पेस्ट घातली। तर आलं लसूण आणि कोथिंबीर ह्याची मी पेस्ट केलेली आहे। तर हे सगळं घालून ना मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे। तर आता हे चांगलं असं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये मी थोडं मीठ घालते। तर मीठ हे थोडंच कमीच घाला, तर जास्त आधीच मीठ घालू नका। जर मीठ कमी असलं तर आपण परत घालू शकतो, पण जास्त पडलं तर काही करू शकत नाही, त्याच्यामुळे मीठ थोडं कमीच घाला। आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला एक चांगलाच ना स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे, मस्त अशी टेस्ट येते आणि मस्त असं एक ना म्हणजे काय करायचं, चिकन जरा हे करायचं, मधोमध एक वाटी ठेवायची छोटीशी, किंवा ग्लास छोटा असला तर छोटा ग्लास ठेवा। त्याच्यामध्ये 2 कोळशाचे मी तुकडे घातले, चांगले मी गॅसवर गरम करून घेतले आणि अर्धा चमचा मी तूप घातले आणि झाकण लावून याला 15 मिनटं जरी ठेवलात ना तरी खूप चांगली अशी ना चिकनला स्मेल येते आणि खूप छान लागतं चिकन, एकदम स्मोकी फ्लेवर, एकदम हॉटेलसारखी टेस्ट येते याला आणि नक्की एकदा ट्राय करा, खूप छान लागतं। तर बघा, मी जरा झाकण, मला आता घट्ट नाही भेटलं तर याच्यापेक्षा तुम्हाला जर घट्ट भेटलं तर ते चांगला स्मोकी फ्लेवर त्याला बरा लागतो। तर झाकण जरा छोटं पडलं त्याच्यामध्ये बाहेर येतंय बघा। आता आपण काही पेस्ट तयार करून घ्यायची आहे। तर मी आधी कांदे घेतले, तर कांदे हे ना मिक्सरला वाटून घ्यायचे। तर कांदे मी हे 2-2.5 कांदे घातलेले आहेत, मोठे असे घेतलेले, 2 मोठे आणि एक अर्धा कांदा घातलेला आहे आणि हा मी मिक्सरला वाटून ह्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे। आता दुसरी पेस्ट करायची आहे टोमॅटो। तर टोमॅटो मी कमी घेतलेलं आहे, कारण हे पण लिंबाचा रस घातलेला आहे, त्यामुळे आंबट करायचं नाही जास्त, एकच घेतला आहे मी टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला। आता दोन्ही पेस्ट तयार आहेत। गॅसवर कढई ठेवायची आहे आणि कढई चांगली गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 2-3 चमचे किंवा 3-4 चमचे तेल घाला आणि आता याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे। तर 3 तेजपत्ता घातले छोटे, काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांद्याची पेस्ट घालायची आहे। तर कांद्याची पेस्ट घालताना आपण थोडी परतून झाली की याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घ्यायच्या आहेत आपल्याला। तर पेस्ट भाजेपर्यंत आपण बघूया चिकन। तर चिकनचं बघा मस्तपैकी असा चांगला धूर निघून गेलेला आहे, कारण मी झाकणचं ताट छोटं ठेवलं होतं, जरा मोठं म्हणजे व्यवस्थित परफेक्ट ठेवलं असतं तर तो धूर त्याच्यात राहिला असता, पण मस्त असं स्मोकी फ्लेवर मस्त आलेला आहे आणि चिकन खूप टेस्टी। तर लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही चिकनला स्मोकी फ्लेवर तर तेव्हा घट्ट असं झाकण लावा, त्याच्यामुळे अजून त्याला स्मोकी फ्लेवर चांगला येतो। आता मी याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालून घेतली, ती व्यवस्थित परतून घेतली। आता याच्यामध्ये मसाले घातले, तर मी लाल तिखट आणि मालवणी मसाला एक छोटा चमचा घातलेला आहे। आता व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि चांगल्याचं पाणी सुकून घ्यायचं आहे। तर हे बघा झालेलं आहे। आता आपण ह्याच्यात घालायचं आहे चिकन हे 15 मिनटासाठी मी मॅरिनेट करून ठेवलं होतं। बघा ह्याचा कलर बघा, एक नंबर। मग विचार करा, शिजल्यावर किती छान अजून कलर आणि टेस्ट तर एक नंबर। तर आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे। आता ना जरा परतून झालं की आपण ना ह्याला लगेच याच्यात पाणी घालायचं नाही, तर झाकण ठेवायची आणि वाफ काढून घ्यायची आणि थोडंसं झाकणावर पाणी घालायचं, त्याच्यामुळे चिकन खालून करपत नाही। त्याच्यामुळे लक्षात ठेवा, कधी झाकणावर पाणी घालायचं। आणि बघा आता 5 मिनटानंतर मी बघते, तर आता एकदम व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं चमच्यानी आणि बघा जरासं थोडंसं आता जरा पाणी सुटायला लागलेलं आहे याला। आता जी प्लेटीवर जे पाणी होतं ते गरम होतं, ते घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये आणि अजून थोडंसं पाणी आपल्याला लागणार आहे। तर जास्त पाणी घालायचं नाही, मला असं मीडियम असं ग्रेव्ही टाईप करायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं आहे। तर थोडंसं मी अजून ग्लासभर पाणी घालते, म्हणजे याने चिकन चांगलं शिजलं जाईल। तर मग अशी मी जे मॅरिनेट केलं होतं ते बाउलमध्ये, मी जरा ते बाउलमध्ये पाणी घालून घेतले आणि 1 ग्लास असं पाणी घातलेलं आहे मी आणि चांगलं ते व्यवस्थित त्याच्यात पाणी घालून घेतलेलं आहे। आता हे बघा
मस्त असे. आता ह्याच्यामध्ये जर मीठ वगैरे जर कमी असेल तर मीठ घालायचं आहे, तर मी थोडंसं मीठ घालणार आहे. चव बघितली, थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून परत थोडं ॲड केलेलं आहे. आणि झाकण लावून याला 15 मिनटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. 15 मिनिट झालेले तर पाणी बऱ्यापैकी सुकलेलं आहे चिकनचं. आणि बघा मस्त चिकन रेडी, भाकरी बरोबर, चपाती बरोबर, एक नंबर टेस्ट. आता आपण याला एक फोडणी द्यायची आहे. तर हे फोडणीचं मी भांडं एक माझ्याकडे आहे ते मी घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि एक छोटासा बटरचा तुकडा घेतलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये अजून एक फ्लेवर देण्यासाठी चिकनसाठी मी आता ह्याच्यात घातलेलं आहे लसूण. तर लसूण हे मी 7-8 लसूण घेतले, म्हणजे 7-8 काय जास्तच घ्या. आणि त्याच्यामध्ये लसूण असे बारीक चिरून घ्या आणि ते घालायचे. आणि मग ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला मेन म्हणजे कढीपत्ता. एक नंबर टेस्ट येते लसूण आणि कढीपत्ता घातल्यावर. तर हे ना जर तुम्हाला त्याची टेस्ट पाहिजे ना तर वरून फोडणी द्या, एक नंबर टेस्ट येते. तर आता हे झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये ही फोडणी घालून घेते. नक्की म्हणते ना तुम्ही एकदा ट्राय तरी करा आणि मग मला सांगा की हे चिकन झालं आहे कसं. तर आता दिसतंय पण छान आणि खायला तर खूप अप्रतिम आहे. तर आता हे रेडी आहे. आता आमच्या कोकणातलं लूक म्हणजे ओलं खोबरं. ओलं खोबरं नाही घातलं तर कुठलीच रेसिपी आमच्या कोकणात तयार होत नाही. थोडंसं मी आपलं ओलं खोबरं घातलेलं आहे वरून आणि थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आणि मस्त असं ना 2-3 मिनटासाठी झाकण लावून परत वाफ काढून घ्यायची आहे. तर आता वरून थोडीशी आधी मी कोथिंबीर घालते आणि मग झाकण लावून आपण वाफ काढून घ्यायची आहे. तर चिकन आधी शिजलंच होतं, त्याच्यामुळे मी जास्त अशी वाफ दिलेली नाही आहे. नाहीतर ते पूर्ण आधी एकदम असं मला घट्ट नको, असं ग्रेव्ही थोडीशी पाहिजे म्हणून मी झाल्या 2-3 मिनटांनी झाले आणि रेडी आहे खायला मस्तपैकी. तर बघा कलर बघा एक नंबर. तर नक्की हे चिकन एकदा ट्राय करा. खरंच सांगते एकदा करा तरी ट्राय आणि मग मला सांगा काय चिकन झालं आहे. तर सांगा पाहू हे चिकन कसं झालं आहे, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर हा चिकन तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करायला जरासुद्धा विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला पण जरासुद्धा विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला पण जरासुद्धा विसरू नका. आणि माझा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आणि चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.